गोंयांत सध्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया 56वी जोरदार चालू आसा. राज्य तशेंच आंतरराष्ट्रीय पांवड्यावयले नामनेचे अभिनेते, कलाकार, सिनेमा मोगी हांगासर इफ्फीत आपली हाजेरी लायताच. त्याच बरोबर मराठी सिनेसृश्टींतले कांय कलाकार गोंयांत येवन गेले इफ्फी खातीर. सध्या आमच्या बरोबर आसात आता थांबायचं नाही ह्या चित्रपटाचे दिग्दर्शक शिवराज वायचळे, बरोबर. आणि त्याचबरोबर त्यांचे प्रोड्युसर आमच्या बरोबर असतात तुषार हिरानंदानी हेही आमच्या बरोबर असतात. हे चित्रपट सध्या 1 मे महाराष्ट्र दिन आणि तशेंच कामगार दिसा प्रदर्शित जाले सगळ्या सिनेमागृहांनी. आणि त्यानंतर आता थांबायचं नाही ह्या गाण्याचेर कितल्याच जाणांनी मोटिवेशनल गाणी बरयली, रिल्सां केली आणि एक प्रोत्साहन दिवपा सारकी ही रिल्सां तांकां त्या माध्यमांतल्यान थारली. आज तांच्या बरोबर भासाभास करपाची आमकां संद मेळिल्ली आसा. सगळ्यात पयलीं जाणून घेवया की कसो प्रतिसाद सध्या इफ्फीन तांकां ह्या चित्रपटांत मेळिल्लो आसा. कारण महाराष्ट्राच्या भायर आतां वेगवेगळ्या राज्यांतले सुद्दां लोक हो चित्रपट पळयतात. कसं वाटतंय सर आज इफ्फीमध्ये हे चित्रपट लागल्यानंतर वेगवेगळ्या राज्यातले तसेच वेगवेगळे सिने प्रेमी असतात, सिनेमोगी ज्यांना आम्ही आमच्या कोकणी भाषेत म्हणतो. हां, तर कसा प्रतिसाद मिळतो या चित्रपटात? एकतर खूप ऑनर्ड आहे फीलिंग की इथे इफीला सिलेक्ट झालं, कारण मी इफीला दरवर्षी ऐकत होतो, माझे मित्र आहेत, त्यांची फिल्म्स आहेत आणि मला दरवेळेला इच्छा व्हायची की इफी एकदा तरी आपण अटेंड केलं पाहिजे आणि पण काही ना काहीतरी यायचं, प्रयोग यायचा किंवा काहीतरी शूटिंग यायचं आणि असं. पण यावर्षी सगळंच जुळून आलं की माझी पहिली फिल्म मी डिरेक्ट केलेली आणि ती घेऊन मी इफीमध्ये आलो आणि इथे बेस्ट डेब्यूचं नॉमिनेशन पण आहे. सो इतकं सगळं एक साथ जुळून आलं आहे की फार चांगलं वाटतं आणि रिस्पॉन्स तर म्हणजे सकाळी 9:30चा शो असून थिएटर 80% भरलं होतं आणि सगळ्यांना फिल्म खूप आवडली आणि सगळे नंतर म्हणजे सगळ्यांनी उभं राहून टाळ्या वाजवल्या आणि खूप कौतुक तिकडे मिळालं. म्हणजे जसं मला थिएटरमध्ये ती मेमरी सगळी परत नॉस्टॅल्जिक व्हायला झालं की जेव्हा रिलीज झाली होती फिल्म त्यावेळेला जसा रिस्पॉन्स होता तसाच रिस्पॉन्स आज फेस्टिवलला मिळाला आणि सगळी अरेंजमेंट आणि सगळंच फेस्टिवलची सगळी जी टीम आहे त्यांनी फार चांगल्या पद्धतीने सगळं ते अरेंज केलं होतं. सो ग्रेट एक्सपिरियन्स फॉर मी. सो शिवराज वायचळे हांचो हो पयलो सिनेमा आशिल्लो आनी पयलो दिग्दर्शक म्हणून तेंच्यांनी डेब्यू करता आसतना तांचेर विश्वासूय तसो दवरप गरजेचो आसता. तशेंच विश्वास दवरपी जर प्रोड्युसर मेळ्ळो जाल्यार तांकां एक उत्तम साद मेळटा. त्या पिक्चराक प्रोड्यूस करपा खातीर जांच्यांनी हातभार लायलो ते म्हटल्यार आमच्या बरोबर आसात तुषार हिरानंदानी. तुम्ही कसा काय विश्वास ठेवला आणि तुम्हाला शिवराजवरती म्हणजे कसं वाटलं की बाबा हा चित्रपट चालेल आणि तुम्ही चला होऊ द्या चित्रपट म्हणून याला सुरुवात केली? असं काही नाही. चालेल मला आमच्या हातमध्ये नाही आहे आणि मी मराठी बरोबर नहीं बोलतो, तो मैं हिंदी में बोलना था. हाँ, चलना-वलना हमारे हाथ में नहीं होता. पिक्चर शिवराज मेरी वाइफ जो है प्रोड्यूसर निधि और मैं चॉक एंड चीज़ हमारी कंपनी है. इनफैक्ट मेरा जो पिक्चर था श्रीकांत, मैंने इसका एक्चुअली फ़िल्म फेयर शॉर्ट फ़िल्म देखा था, जिसपे अर्जुन नाम का पिक्चर था एंड ही वन द फ़िल्म फेयर फॉर दैट. इमेजिन उस टाइम पे उसने ये शॉर्ट फ़िल्म में बेस्ट फ़िल्म फेयर जीता था, एज़ आई थिंक डायरेक्टर जीता था और इसका जो एक्टर था अर्नव, वो बेस्ट एक्टर जीता था. तो मेरा पिक्चर श्रीकांत ऑब्वियसली नाउ एवरीवन नोज़ कि राजकुमार राव के साथ था, अबाउट अ ब्लाइंड पर्सन. तो जो मेरे को पता था कि इसको मेरे से ज़्यादा पता है अबाउट द विजुअली इम्पेयर्ड पीपल. तो मैंने जब इसको बुलाया और अर्नव को भी कास्ट किया और जब मैंने काम किया इसके साथ श्रीकांत में, आई थिंक मुझे और निधि जो मेरी वाइफ है उसको बेटर आइडिया है, उसने भी मेरे को ही डायरेक्टर बनना है, उसको बेटर आइडिया है टैलेंट कैसा टच हंट करने का. उसको पहले से टैलेंट मैनेजमेंट में थी वो, तो उसको हमेशा था क्या शिवराज डायरेक्टर बनेगा. हमको एक हिंदी पिक्चर चालू करना था बट टफ होता है हिंदी पिक्चर चालू करना, इट्स नॉट इजी. बट लकीली वी केम अक्रॉस दिस सब्जेक्ट. मेरे हाथ में आया ये सब्जेक्ट, किसी और के पास था ये सब्जेक्ट और किधर और बन रहा था. तो मेरे को वी वर एक्चुअली मेकिंग अ ओटीटी सीरीज पहला और मुझे बुलाया गया था. मैंने स्कैम किया था और सोनी लिव में ये पास हो गया था पिक्चर, और पर थोड़ा मराठी का उनका कुछ चल रहा था, टाइम जा रहा था. तो मुझे लगा कि नहीं अभी शो वो छोड़ दो. जब तक शिवराज ऑन बोर्ड आ गया था एज अ डायरेक्टर एंड राइटर, पर मेरे को लगा कि यार लेट्स मेक इट इनटू अ मूवी. ऐसे ही हम लोग जी के पास गए, पिच किया, उनको बहुत अच्छा लगा आइडिया. फिर उन्होंने बोला कास्टिंग करो. आई थिंक हमारे पास जो कास्ट आया इस पिक्चर में वाज द ड्रीम कास्ट, नॉट ओनली बिकॉज मेरे वजह से भी आई न्यू, बिकॉज भरत यादव का मैंने काम किया था और आशुतोष सर आई नो, बट
इट वाज ऑल्सो बिकॉज शिवराज का ऑलरेडी ब्रांड वैल्यू इतना अच्छा था, बिकॉज ही यूज्ड टू डू प्लेज, उसने काफी प्लेज भी डायरेक्ट किए और एक्टिंग भी की है, तो इतना बड़ा ब्रांड वैल्यू था उसका, तो मराठी में तो इट वाज क्वाइट इजी टू गेट दिस वंडरफुल कास्ट. अगर आप देखेंगे तो बहुत बड़ा कास्ट है ये पिक्चर में मराठी सिनेमा के लिए. और फॉर अ न्यू कमर इट बिकेम वेरी इजी एंड एवरीवन सपोर्टेड अस फ्रॉम द एक्टर्स, टेक्नीशियंस, टू मेक दिस सर्टेन फिल्म, बिकॉज ये मास सिनेमा नहीं है, ये बहुत ही प्यारी कहानी है, बहुत ही इंस्पायरिंग स्टोरी है. तो वी न्यू कि ये पिक्चर को एकदम राइट वे बनाना है. जो जी हमारे पार्टनर्स थे, बहुत अच्छी तरह से हमने बनाया और प्रेजेंट किया, और हम वी आर आज जो भी है सब कुछ अलग, बट वी आर मोस्ट प्राउड ऑफ दिस बॉय शिवराज वाइचल. मतलब इसके साथ हम लोग चौक एंड चीज में अभी हिंदी पिक्चर बनाएंगे, पता नहीं हमारे साथ करेगा नहीं करेगा, उसका प्रॉब्लम है. वो करेगा ना तू. हाँ, हिंदी पिक्चर तो हम लोग ट्राई का भी लॉन्च करेंगे इसको हिंदी में भी, बिकॉज बहुत अच्छा लड़का है, हमारे को बहुत अच्छा लगा. हम लोग का ट्यूनिंग भी बहुत अच्छा है इसका और मेरा. तो एज अ प्रोड्यूसर मैं रादर आई एम अ क्रिएटिव प्रोड्यूसर ऑन दिस पिक्चर. प्रोड्यूसर तो मेरी बीवी है, बट हमारा ट्यूनिंग अच्छा होने लगा ना तो सब सही हो जाता. तो वी हॅड अ ग्रेट एक्सपिरियन्स इन दिस फिल्म. सरांच्या उलोवपांतल्यान आमकां कळ्ळें की शिवराज हांच्या कामाची प्रती तांच्या विश्वास दवरून उपरांतूच तांच्यांनी तेंचेर सिनेमा करपाक ते फुडें सरले. जसं सरांनी सांगितलं तुमचं काम त्यांनी बघितलं होतं ह्या आधी. नंतर Yeah. ते म्हटले की हां, चला पिक्चर होऊ द्या. अशा तऱ्हेने हा चित्रपट बनला आहे. मग हा तुमचा पहिला चित्रपट आहे. येस. अ, पहिलाच. आणि त्यामध्ये तुम्ही सगळं शिक्षणावरतीच दाखवलं. म्हणजे ह्याच्यापूर्वी म्हणजे आता मराठी कलाकार, दिग्दर्शक म्हटला की तो निश्चितच नाटकातूनच पुढे आलेला असतो. म्हणजे ह्यापूर्वी तुम्ही काय-काय केलं आहे हे आमच्या गोव्याच्या रसिकांना कळू द्या. सो मी 2010 पासून नाटकात काम करायला सुरुवात केली. त्याच्या आधी बालनाट्यात काम केलं होतं. मग आम्ही 2010 पासून आमचं थिएट्रॉन नावाचा एक ग्रुप आम्ही पुण्यामध्ये चालू केला. सो थिएटर ग्रुप आहे. मी, विराज कुलकर्णी, सूरज पारसनीस आम्ही तिघा-चौघांनी चालू केला होता आणि त्यातनं आम्ही नाटक खूप करत होतो आणि एक सवय लागली होती की आपणच लिहायचं, आपणच डायरेक्ट करायचं, आपणच ॲक्टिंग करायची. म्हणजे आपण कुणाचं तरी बॉरोड घेण्यापेक्षा स्वतःच्या एक्सपिरियन्सवरनं नाटक तयार करायचं. सो आम्ही ते प्रयत्न चालू केले. त्यामुळेच ही सवय लागली की आपण हे करू शकतो. मग करून बघायला काय हरकत आहे. फेल होईल फार तर फार, पण अजून करायचं. हे काय कुणाचं हे नाही की एकदा फेल झालं की परत करू शकत नाही, असं काही नाही. तुम्ही करत राहू शकता. सो त्या प्रॅक्टिसमधनं कुठेतरी हे सगळे एक 8-10 वर्ष केल्यानंतर एक शॉर्ट फिल्म करावीशी वाटली आणि मग ती शॉर्ट फिल्म केल्यावरती मग सरांनी मला फिल्मफेअरच्या वेळेला म्हणजे मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला पण या फिल्मचा भाग व्हायला आवडेल श्रीकांतचा. आणि मी खूप एक्साईट झालो होतो ते स्क्रिप्ट वाचून. सो मला वाटतं की हा सगळा जो थिएटरचा प्रवास आहे आणि प्लस मी फिल्म आणि सिरीज आणि सिरियलमध्ये काम करतच होतो. ॲक्टिंग करत होतो. पण त्यातनं पण ह्या छोट्या-छोट्या गोष्टी ज्या शिकायला मिळाल्या आणि सगळ्यात जास्त मला फिल्मविषयी कॉन्फिडन्स कधी आला असेल, तर हे तुषार सर आणि निधी मॅमची फिल्म जेव्हा आम्ही म्हणजे श्रीकांत जेव्हा चालू केली, म्हणजे प्री प्रोडक्शनपासून म्हणजे शेवटची कॉपी डिलिव्हर करण्यापर्यंत मी त्या फिल्मवर होतो आणि सरांनी मला तिकडे जे एक फ्रीडम दिलं होतं, त्यांनी मला तो कॉन्फिडन्स मिळाला की ओके, मी काहीही चॅलेंज आलं तरी ते हँडल करू शकतो. म्हणजे कसं असतं की डिरेक्टरवर जे प्रेशर असतं, ते मला त्यांच्याकडनं कळलं की ओके, हे प्रेशर असं पण हँडल करता येईल, हे असं पण करता येईल. म्हणजे एखादं ऐन वेळेला काही गोष्ट बदलली की सेटवर गेल्यावर कळलं की हे आता नाही मिळणार आहे आपल्याला लोकेशन, तर आपण त्यावेळेला क्विक डिसिजन घेतला पाहिजे. सो अशा छोट्या गोष्टी मी ऑफकोर्स त्या सेटवरती अनुभव घेतला, मी तो एक्सपिरियन्स घेतला आणि त्या दोघांनी मला पूर्ण वेळ ते फ्रीडम आणि सपोर्ट केलं होतं की फिल्म चालू असताना मध्ये आम्ही रात्री, मला आठवतंय, ती सवय पण मी माझ्या रायटिंगमध्ये ठेवली किंवा शॉट टेकिंगमध्ये, की फर्स्ट शॉट आणि लास्ट शॉट आम्ही स्क्रिप्टवरती लिहून ठेवायचो. म्हणजे सरांची ती स्टाईल आहे, तर त्यांनी मला ती शिकवली होती की प्रत्येक सीनचा फर्स्ट शॉट आणि लास्ट शॉट हा लिहून ठेवायचा स्क्रिप्टवरच आणि टाईप करून ठेवायचा, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटकडे ती स्क्रिप्ट जाते. सो त्या सवयीमुळे ना मला खूप क्लॅरिटी येत गेली फिल्म काय बनते याचा. सो ते मला वाटतं की ही जी प्रोसेस आहे लर्निंग, मी कुठे फिल्म स्कूलला जाऊ शकलो नाही, तर मला वाटतं की मी अशाच एक्सपिरियन्समधनं आणि अशा छोट्या गोष्टींमधनं शिकत गेलो आणि आज पहिली फिल्म झाली आणि नेक्स्ट आम्हीच आता नवीन फिल्म मेकिंगचं कुठलंही शिक्षण न घेता तुम्ही हा अनुभवातून एक्सपिरियन्स येस आणि मुळात टीम खूप चांगली होती आणि माझ्याबरोबर एवढे एक्सपिरियन्स्ड म्हणजे ते आत्ता जरी प्रोड्युसर म्हणून इथं आले असले, ते स्वतः उत्तम डिरेक्टर आहेत. सांड की आग,
अजून श्रीकांत, स्कॅम या गोष्टी डिरेक्ट केल्यात. पण त्यापुढे विश्वास ठेवणं पण गरजेचं एक असतं. बता तो एक दिन भी मैं शूटिंग में नहीं गया. मैं जी वाले लोगों ने मेरे को बोला कि ये नया डायरेक्टर है, आपको सेट पे रोज होना चाहिए. मैं बोला यस यस मैं रोज रहेगा. मैं पहला दिन मुहूर्त के लिए गया, नाश्ता किया और भाग गया वहां से. और फिर एक दिन कुछ गया मैं, वो भी क्योंकि मैं एक्टिंग करने का चाहता था कि एक फ्रेम में रहेगा, तो क्लाइमैक्स का जो सीन है उसमें मैं एक्टिंग कर लिया है, सब क्राउड में बैठने इसलिए गया. नहीं तो मैं एक दिन भी नहीं गया. पूरा पिक्चर इसने बनाया, सब कुछ इसने किया, पूरा एकदम जैसा उसने किया. और हाँ ऑब्वियसली एज अ प्रोड्यूसर एज थोड़ा क्रिएटिव इनपुट देता हूँ तो ये बेस्ट है. कि ये क्या होता है ना, रिजिड नहीं है. ये अपने पिक्चर को बेटर करना ना इज द मोस्ट इम्पोर्टेंट थिंग. एक ये जो पिक्चर बनता है ना इज नॉट अकेले आदमी का नहीं है, इट्स अ टीम वर्क है. फ्रॉम अ एक्टर टू स्पॉट बॉय टू लाइट बॉय, एवरीवन कंट्रीब्यूट्स टू मेक योर फिल्म. तो आई ऑलवेज बिलीव इफ यू treat your team well and you move with your team well now, that is the best way a director can do. Director can get everyone to move properly and he knows that the best. His temperament is superb. Hisका मतलब किसी का मतलब मैंने आज तक किसी को शिवराज के अगेंस्ट कुछ खराब नहीं बोला, सुनते हुए नहीं बोला. एक्टर हो, टेक्नीशियन हो, कोई भी कभी भी किसी ने कोई एक वर्ड खराब नहीं बोला है उसके लिए. तो दैट शोज कि इसका टेम्परेमेंट इज सो गुड. सो इज मतलब फिल्म स्कूल जाने से फिल्म मेकिंग नहीं सीखता कोई. फिल्म स्कूल इज अ गुड थिंग. मैं गया फिल्म स्कूल, बट द होल थिंग इज दैट सेट पे जो है ना, और हाउ टू रन अ सेट इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॉर द डायरेक्टर. माणुसकी आणि सगळ्यांना सांभाळून घेणे. कॅप्टन आहे आता फिल्म म्हटलं किंवा नाटक म्हटलं तरी स्क्रिप्ट महत्वाचा एक भाग ठरतो. त्यामुळे आता ही स्क्रिप्ट जी तुम्ही सिलेक्ट केली किंवा तुम्ही लिहिली, त्यामध्ये ह्याची स्टोरी लाईन अशी आहे की शिक्षणावरती आहे. 10वीचा टप्पा त्यांना पार करायचा असतो. करेक्ट. म्हणजे हा 10वीचा टप्पा हे कुठून आलं आणि हेच का तुम्ही ठरवलं? ऍक्च्युअल घडलेली घटना आहे. म्हणजे हे खरं घडलंय बीएमसी मध्ये, जे कुणालाच माहित नव्हतं. सो आमचे अजून एक प्रोड्युसर आहेत धरम वालिया, त्यांनी ते एका न्यूज आर्टिकलमध्ये ते पाहिलं होतं. मग ते तुषार सरांना भेटले. मग तुषार सरांनी मला विचारलं की तू हे कर असं म्हणून. तर ती खरीच घडलेली घटना होती. सो आम्ही फॉर्च्युनेट होतो की त्या लोकांना आम्हाला म्हणजे उदयकुमार शिरूरकर जो रिअल माणूस आहे त्यांना आम्ही भेटलो, त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या आणि रिअल जे कामगार आहेत त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या. रात्रशाळेत गेलो, तिकडे इंटरव्ह्यूज केले. सो या सगळ्या रिसर्चमधनं कुठंतरी क्लॅरिटी आली, ओके आपण कोणाची फिल्म बनवतोय. सो त्या गोष्टीला ऑनेस्ट राहून आम्ही स्क्रीन प्ले आणि डायलॉग्स त्याचे आणि इव्हन कॅरेक्टर बिल्डिंग सगळं त्या गोष्टीला ऑनेस्ट राहिलो की ही माणसं अशी आहेत, उगाच त्यांना बिचारं किंवा असं करायचं नाहीये. ते फायटर्स आहेत, त्यांच्यासाठी रोज स्ट्रगल चालू आहे आणि त्याच्यात ॲडिशनल स्ट्रगल हा आहे की आता 10वी द्यायची. सो मला ते त्यांच्यासाठीचा म्हणजे खूप त्यांना प्रीची आणि असं सिंपथी देऊन वगैरे असं करायचं नव्हतं. कारण माणूस आहे, माणूस स्ट्रगल करतच मोठा होतो. सो मला ती रियालिटी दाखवायची होती, पण एंटरटेनिंग पद्धतीने की ते लोक सगळे हुक्ड राहतील त्यामध्ये आणि सगळ्यांना एक इन्स्पायरिंग फिल्म म्हणून ती राहील की एक सेकंड चान्स विषयी सगळ्यांना होईल की आपण ओके एकदा माझा चान्स गेला तरी परत वेळ आहे, मी परत काहीतरी ट्राय करू शकतो. हारायला नको, म्हणजे ते थांबायचं नाही. अगदी ऍप्ट ते गाणं बरंच उचलून धरलं सगळ्या लोकांनी. तिचा प्रत्येक रील मध्ये ते अरे आता थांबायचं नाही, पॉलिटिशियन्सनी खूप उचललंय. येस. म्हणजे ही कल्पना तुमच्या डोक्यातून न येता तुम्ही ती वाचून म्हणजे कोणीतरी सांगून त्याला तुम्ही नंतर वाढवले किंवा इम्प्रुव्हाइज पुढे केली. येस येस येस. रिअल. त्यामध्ये शिक्षकाचा प्रवास, शिक्षक वगैरे सगळे खरे कॅरेक्टर असतात. आम्ही कॅरेक्टर खरेत, पण आम्ही स्टोरीज वेगळ्या केल्या. म्हणजे स्टोरीज आम्ही लिहिल्या, कॅरेक्टर त्यातली थोडीफार कमी जास्त खरी आहेत. शेवटी आपण फिल्मसाठी गोष्टी बदलतो, तसं आपण या फिल्मसाठी म्हणजे मेन एक्सपिरियन्स कुठेही हॅम्पर नाही व्हायला पाहिजे फिल्मचा आणि ती कुठेही अशी डॉक्युमेंटरी नाही वाटली पाहिजे. म्हणून आम्ही फिल्मसाठी म्हणून ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी आम्ही स्क्रीन प्ले आणि मेकिंग वाईज केल्या. यामध्ये स्टारकास्ट पण मोठी आहे. सिद्धार्थ जाधव आहे, भरत जाधव आहे. सो त्यांच्यासोबत म्हणजे त्यांनी कसं तुमच्यावरती विश्वास ठेवला? नवीन डिरेक्टर आहे आणि आपण खूप एक्सपिरियन्स्ड आहोत. ह्यांचं तुमचं घेणं देणं कसं होतं? सो ते काय सगळ्यात महत्वाचं आहे की डिरेक्टर म्हणून असले क्लॅरिटी. तर सगळे म्हणजे कितीही मोठे ऍक्टर असले काही असले तरी ते तुमचं पहिलं बघतात की डिरेक्टर क्लिअर आहे का. कारण मी ह्याच्यावर विश्वास ठेवणार आहे. तो जर थोडा असा 50-50 असेल तर मग ते विश्वास नाही ठेवणार. सो माझं काम जे होतं की मी क्लिअर असणं, त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची माझ्याकडे सगळी उत्तरं असणं किंवा त्यांना अजून पडणारे प्रश्न असतील तर त्याची पण उत्तर मी आधीच तयार असणं. सो ते त्यांना खूप
म्हणजे कम्फर्टिंग झालं. म्हणजे सगळे एका लेवलला आले की ओके, आपण आपल्याला कॅरेक्टर आवडलंय आणि डिरेक्टर बरोबरही आपण बोलू शकतो, म्हणजे संवाद होऊ शकतो. असं नाही की मी एक ठरवलंय आणि तेच करायचं. सो आम्ही ते खूप गोष्टी डिस्कस करत आधी वर्कशॉप्स केले या सगळ्यांनी. म्हणजे 2-2, 3-3 तास मला भेटून सेपरेटली आम्ही त्याची चर्चा, सगळ्यांनी मला वेळ दिला आधी फिल्मच्या आधी. आणि कारण तो गरजेचा होता, कारण इतकी मोठी कास्ट आहे. सगळ्यांबरोबर एका म्हणजे फिल्मच्या सेटवर काम नाही करू शकत. सेटवर फक्त रिहर्सल्स आणि या गोष्टी होतात, पण कॅरेक्टर, मोटिवेशन आणि या गोष्टी सगळ्या आधीच बोलायची गोष्ट आहे. सो आम्ही ते सगळं केल्यामुळे त्यांना पण एक कॉन्फिडन्स आला की ओके, म्हणजे आता आपण ॲज अ टीमच काम करणार आहे. मी कुठल्या एकाच ऍक्टरला इम्पॉर्टन्स असं केलं नाही. सगळ्यांची गोष्ट आहे, तर मग सगळ्यांनाच समान इम्पॉर्टन्स असणार. सो ते खूप डोक्यात मी ठेवलं होतं. त्यामुळे त्यांना पण कम्फर्टिंग झालं की ओके, हा आपला मित्र आहे, आपण मित्राची फिल्म करायला आलोय असं समजूया, असं म्हणून त्यांनी ती फिल्म केली. एकंदरीत आता हा तुमचा सिनेमा आता थांबायचा नाही. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटांना कसा प्रतिसाद आहे? म्हणजे बोललं जातं की ऐकू येतं, आम्हाला टीव्हीवरती दिसतं की चांगला उत्तम प्रतिसाद नाही आहे. मराठी चित्रपट सिनेमा खालती येतोय. ह्यावरती म्हणजे काय आहे स्थिती? पण मला वाटतं आता वर जातोय, कारण मला आठवतंय फिल्म जेव्हा आली तोपर्यंत खूप रेअरली फिल्म्स चालत होत्या. पण 1 मेला जेव्हा थांबायचं नाही आली आणि त्याच्याबरोबर अजून गुलकंद आली, तर या दोन्ही फिल्म्सनी जोरदार चालायला सुरुवात केली. सो त्या पहिल्या फिल्म्स होत्या ज्यांनी एकदम बॉक्स ऑफिस ओपन केल्यासारखं झालं मराठी फिल्म. मग त्याच्यानंतर मग जारण आली, ती चालली. एप्रिल मे वगैरे आली, ती OTTवर खूप चालली. मग त्यानंतर आता दशावतार आली, ती जोरदार चालली. आता अजून पुढे 3-4 चांगल्या फिल्म्स येणार. सो मला वाटतं की एक चांगला काळ चालू झालाय. उलट मला नाही वाटत खाली चाललंय. उलट चांगलं आता लोक एक्सपेरिमेंट ॲप्रिशिएट करतायत, हे दिसतंय. सो आपणही कुठेतरी आता या म्हणजे इंटरनॅशनल लेवलला आज आपल्या मराठी फिल्मला नॉमिनेशन आहे, हे खूप मोठी गोष्ट आहे. सो मला वाटतं की आता मराठी फिल्म नेहमीच चांगल्याच होत्या, फक्त आता ऑडियन्स पण अजून चांगला यायला लागलाय. सो मधला एक काळ जरा डाऊन चालला होता, पण आता मला वाटतं की आता छान दिवस येतीलच. आता साऊथ फिल्म इंडस्ट्री किंवा साऊथवाले जसे काय हिंदीमध्ये आपल्या भाषेतले डबिंग करून फिल्म हे करतात, रिलीज करतात, तसं मराठीमध्ये झालं तर मराठी पोचेल का? म्हणजे पॅन इंडियामध्ये? डेफिनेटली. आता आम्ही पुढच्या फिल्म्ससाठी पण असा प्रयत्न करतोच आहे, सगळ्याच मेकर्स, की हिंदी डब पण करायचं गोष्टींचं, म्हणजे फिल्म्सचं आपल्या. कारण की ते मग वाईड रिलीज पण करता येतं. कारण आपण सगळे हिंदी पिक्चर बघून मोठे झालेलो आहे. कारण बऱ्याच गोष्टी आता आपल्यावर म्हणजे अमिताभ बच्चन, शाहरुख खान आणि ह्या लोकांच्या फिल्म्स आपण भरपूर पाहिलेल्या आहेत लहानपणापासून. सो असं कुठेतरी होतं ना की ती भाषा समजायला सोपी आहे वाईडर ऑडियन्सला. मग आपण का नाही रिलीज करत? आपला मराठी पिक्चर हिंदीमध्ये पण रिलीज करायचा. सो आपण ते केलंच पाहिजे. मला वाटतं की नॅशनल लेवलला जर जायचं असेल तर आपल्याला ते जेवढ्या भाषांमध्ये शक्य आहे तेवढ्या भाषांमध्ये डब करून रिलीज केलं पाहिजे. हिंदी चित्रपट सृष्टी म्हणजे चित्रपट सृष्टीचे जनक जे आहे ते आपला मराठी माणूस आहे, दादासाहेब फाळके आहे. त्यामुळे निश्चितच मराठी चित्रपट सृष्टीला एक दर्जा मिळणं गरजेचंच आहे. कारण पुरस्कार सुद्धा आपल्या माणसाच्या नावाने, दादासाहेब फाळके पुरस्कार हा सगळ्यात मोठा पुरस्कार. त्यामुळे ती चित्रपट सृष्टी सुद्धा वरती यायला पाहिजे. तर अशा तऱ्हेने आमची ही हांगासर गप्पा झाली इफ्फीच्या दरम्यान. आता थांबायचं नाही या चित्रपटाच्या दिग्दर्शक आणि प्रोड्युसरांनी आपापली प्रतिक्रिया आणि आपापले अनुभव सांगले. तुमका कशे दिसले हे निश्चित सांगा. गोमंतक TV खातीर कॅमेरामॅन हर्ष नळेकर सयत हांव गौरीश परबामोणकर.